ताजी मेथीची भाजी। आता तुम्ही असेल मेथीच्या भाजीमध्ये वेगळं काय दाखवणार आहे, पण आपण बऱ्याचदा भाजी बनवतो, भाजीत असं पाणी होतं, अशी भाजी ओलसर होते। आणि याची पण थोडीशी एक ट्रिक आहे। त्या ट्रिकने जर भाजी केली ना तुम्ही मेथीची, तर इतकी आवडीने हसाल ना, तुम्हाला जर खरंच भाजी भारी झाली तर पूर्ण बघा। थोडी ट्रिक सांगतोय की मेथीची भाजी सुद्धा कशी करायची। आता बघा, इथूनच गंमत चालू होते। अनेक जण काय करतात, मेथीची भाजी निवडताना असं इथून किंवा इथून करतात आणि बाकीचं असं सर्व टाकून देतात, पण तसं नाही करायचं। मेथी भाजी निवडताना नेहमी काय करायचं की असं ज्यावेळेस इथून कट करतो ना, त्यावेळेस हा जो भाग उरतो ना, हा सुद्धा थोडासा लांबून कट करायचा, असा मोठा। बघा, भाजी आपली निसून झाली। अशी मोठ्या मोठ्या काड्या कट करून घेतल्या ना की भाजीचा आपला असा गिचका होत नाही, गाळ होत नाही, भाजी मोकळी मोकळी शिजते आणि एकदम पाणी पकडत नाही भाजी। आता त्यासाठी भाजीला असं मोठं भांडं घ्यायचं धुण्यासाठी, त्याला माती लागली असते, त्यामुळे 2-3 पाणी मस्त की खळखळ धुऊ भाजी आपण। ओके, अशी एखादी पूर्णची चाळणी असेल तुमच्या घरामध्ये ती घ्या, किंवा होलवाली एक चाळणी असती ती घेतली तरी चालेल। आणि आपली भाजी ना धुवून ह्या चाळणीमध्ये टाकून घ्यायची। मेथीच्या भाजीमध्ये खूप माती वगैरे लागली असते, त्यामुळे धुणं गरजेची असते आणि त्याचं पाणी निघून जाणं पण गरजेचं असतं। पाणी जर नाही निघून गेलं तर भाजी खूप गिचकी होते, अशी एकदम ओलसर होते, खाताना सगळं पाणी पाणी लागतं आपल्याला तोंडामध्ये। त्याच्यामुळं भाजीचं पाणी निघून जाणं खूप गरजेचं असतं। याची तयारी ना 10-15 मिनिटं आधीच करायची असते खरं तर, कुठलं जेवण बनवायच्या आधी। आणि असं थोडंसं क्रॉस करायचं आणि ठेवून द्यायचं। थोड्या वेळ बघा ताटामध्ये किती पाणीच असते। आता तुम्ही आज समजा मेथीची भाजी बनवताय ना, तर तुमचं जे काय असेल वरण भात अजून इतर भाजी असतील ना, त्या करण्यापूर्वी भाजी निसून जसे सांगितलं त्याप्रमाणे धुवून घ्या आणि तिला एका चाळणीमध्ये मस्तपैकी त्याचं पाणी निथळून जाण्यासाठी, पाणी निघून जाण्यासाठी तसंच ठेवा। म्हणजे आपण जे बाकीचं जेवण बनवण्यासाठी अर्धा पाऊण तास लागणार आहे ना, तोपर्यंत भाजीतलं पूर्णपणे पाणी निघून गेलेलं असतं। तर आता आपण भाजीसाठी जी मिरची लागणार आहे ना ती बनवून घेऊ, तोपर्यंत आपलं भाजीतलं पाणी निघून जाईल। आणि हां, तुम्हाला अशा जर किचनच्या टिप्स आणि ट्रिक्स जर पाहिजे असेल ना, तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का, फ्री आहे। ओके, मेथीची भाजी बनवण्यासाठी मी तर 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्यात। तिखट थोडं जास्त आवडतं म्हणून तिखटवाली मिरची घेतली, तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे। त्यानंतर तुम्हाला हवा तेवढा लसूण घ्या। मी थोडा लसूण जास्त टाकतो, कारण का लसूणचा फ्लेवर येतो भाजीमध्ये। आपण जसं हिरवी मिरची वगैरे वाटतो ना जेवताना, तर तसा मग चांगला फ्लेवर येतो। आणि त्याचबरोबर मी काही घेतलं हिरवे वाटाणे। आता हिरवे वाटाणे ऑप्शनल आहेत, तुम्ही त्याच्या शेंगदाणे वगैरे टाका। हिरवे वाटाणे का टाकले माहिती का, हिरवे वाटाणे चव आहे ना डबल होते, एकदम भारी चव लागते। त्यामुळे एवढं सगळं टाकले आणि आता आपण हे वाटून घेऊ। वाटून गेले साधारणतः आपलं ह्याप्रमाणे बरडं वाटून घ्यायचं सर्व। थोडंसं लसूण आणि हिरवी मिरची मोठी मोठी राहिली पाहिजेत। आपण भाजी पाणीने तळलं ठेवलं होतं, बघा एवढं वाटीवरून पाणी निघलं आहे। चला आता आपण भाजी करून घेऊ। 2-3 चमचे टेबलस्पून तेल टाकू। जिरे टाकणार आहे आपण याच्यामध्ये। तुमच्याकडे जर हिंग असेल तर नक्की टाका। आपण बरडं वाटलेली मिरची आणि वाटाण्याची पेस्ट त्यावर टाकून घेऊ। इथंच मी तेल जास्त गरम नसतानाच जिरी टाकली आणि मिरचीसुद्धा टाकली। तेल जास्त गरम असेल तर लगेच तरक्यामुळं खाली येऊन आपली पेस्ट थोडी जळते, त्यामुळं थोडं थंड तेलाचं टाकून घ्यायची, कारण ती नंतर भाजली जाते बरोबर। या स्टेजला आता मीठ पण टाकायचं आहे। मीठ वरून टाकायचं नाही आहे, वरून टाकल्यानंतर पाणी नक्कीच सुटतं। चांगलं भाजून घ्यायचं आणि आता आपण भाजी टाकू। भाजी तव्यात टाकली की लगेचच तिला उलटण्याच्या साहाय्याने पलटी करायची। आणि पलटी करताना खाली जी मिरचीची आपण बरडी पेस्ट होती ती ऑलरेडी तेलात भाजलेली असती, त्यामुळे ती भाजीच्या वरून घ्यायची आणि खाली भाजी शिजून द्यायची। भाजीत पाणी कमी आहे त्यामुळे मिरचीची पेस्ट जळती, इतर वेळेस ती जळत नाही, पाणी जास्त असतं त्यामुळं। आणि अशीच तव्यावरती पसरून भाजी शिजून घ्यायची आणि 1 मिनिटापेक्षा जास्त भाजी शिजू नका। 1 ते 2 मिनटं फार तर फार भाजी अर्धी कच्चीच राहू द्या आणि मग पहा भाजीची टेस्ट कशी लागती। एन्जॉय करा आणि रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा। अशी भाजी बनवून बघा, खूप भारी लागते। धन्यवाद।